जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि माता, कोण होता शिवसेनेचा खरा वारसदार? माझं मंदिर हे माझ्या विठ्ठलाचं आहे, ते बडव्यांचं नाही. बडवे स्वतःला समजायला लागले की त्यांचं मंदिर आहे. उद्धव ठाकरे कसा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. दुसऱ्या सोम्या गोम्यानी ठरवू शकत नाही. मी नाही ठरवू देणार. राज उद्धव मध्ये कधी पडली पहिली संघर्षाची ठिणगी? तेव्हा नाही रे वाटलं की बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याच्या बाजूला मी बसलोय म्हणून. कसे झाले उद्धव ठाकरे राजकारणात लॉन्च? ठाकरे बंधूंच्या संघर्षापासून समन्वयाची कथा पहा. कथा दोन भावांची. रात्री 8:54 फक्त झी 24 तासवर.